नमस्कार. आज आपण बनवतोय तिखट कुरकुरीत असं फिश फ्राय. तर इथे हा मी जो मासा घेतला आहे त्याला आफ्रिकेमध्ये गिवारिवा म्हणतात. इंडिया त्याला चोनकसुद्धा म्हणतात. काही ठिकाणी याला जायंट सी पर्च किंवा बेहरामंदीसुद्धा म्हणतात. तर इथे मी 6 माशांचे तुकडे घेतले आहे. ते 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. वाटण्यासाठी इथे मी मूठभर कोथिंबीर घेतली आहे, 1 हिरवी मिरची घेतली आहे, 6 काळी मिरी, त्यासोबतच 3 त्रिफळा, 1.5 इंच आलं आणि 15 ते 16 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. याची आपल्याला फाईन पेस्ट करून घ्यायची आहे थोडंसं पाणी टाकून. वाटण आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे 1 मोठा चमचा मी कोकणी फिश फ्राय मसाला घेतला आहे. अर्धा छोटा चमचा घरचं लाल तिखट आहे. हळद अर्धा छोटा चमचा घेतली आहे. मीठ चवीनुसार घ्यायचं आहे आणि 1 मोठा चमचा कोकम आगळ घेणार आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता माशांचे फोडी किती फ्रेश आहेत. तर ह्या एक फोडी घेऊन आपल्याला त्यांना व्यवस्थितपणे मसाला लावून घ्यायचा आहे. आता 30 मिनिटासाठी ही फिश फ्रीजमध्ये आपण मॅरिनेट करण्यासाठी ठेवतोय. आता इथे एका प्लेटमध्ये मी 3 मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यासोबतच 2 मोठे चमचे रवा घेतला आहे. रवा बारीक घ्यायचा आहे. चवीनुसार मीठ टाकून इथे पाव चमचा हळद टाकायची आहे आणि अर्धा छोटा चमचा लाल तिखट टाकून सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. मॅरिनेट झाल्यानंतर फिश आता तुम्ही कोटिंग करून फ्राय करायला घ्यायची आहे. इथे गॅसवर आता आपल्याला फ्राईंग पॅन ठेवून त्यात 2 मोठे चमचे तेलाचे टाकायचे आहेत. तेलावर आपल्याला आता कोट केलेले हे फिश टाकून घ्यायचे आहेत. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे. 3 ते 4 मिनिटांनंतर आता गॅस मंद ठेवून आपल्याला फिश पलटून घ्यायचे आहेत. मासे करपणार नाही या दृष्टीने अधूनमधून आपल्याला हे मासे आलटून पालटून घ्यायचे आहेत आणि दोन्ही बाजूने छान कमी तेलावर तळून घ्यायचे आहेत. माशांना आता छान क्रिस्प आलेला आहे आणि आपले मासे तयार आहेत. तर या पद्धतीने जर तुम्ही मासे बनवणार असाल तर तुम्हाला लिंबू पिळून खायला हे मासे नक्कीच मज्जा येणार आहे. कारण खऱ्या अर्थाने हे मासे तिखट आणि कुरकुरीत बनतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि थँक्स फॉर वॉचिंग.